Good morning student. In today's lecture we start the next chapter of Business Economics Part 2. The chapter name is Theory of Multiplier. In this chapter we learn about the introduction of multiplier, then the assumption of multiplier, then the working of multiplier, then the reverse multiplier, then the leakages of multiplier and criticism or limitation of multiplier. So we start with first introduction. The theory of multiplier is one of the path-breaking contributions of J.M. Keynes. Multiplier explains the relationship between the investment and income. According to J.M. Keynes, an increase in investment will lead to the multiple increase in aggregate income. Multiplier is defined the relationship between the initiated increase in investment and the final increase in aggregated income. In other words, it is a ratio of change in income to the change in investment. Change in investment lead to the change in income via the consumption expenditure. Symbolically, it can be represented as multiplier is equal to delta y divided by delta I. Suppose the delta I is equal to 5 crores and the delta y is equal to 20 crores, then the multiplier value is 4. Each multiplier then an increase the investment will lead to the increase in income by the 4 times. Thus the change in income will be more than the change in investment. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की थेरी ऑफ मल्टिप्लियरच्या माध्यमातून जे.एम. केन्स यांनी ठिकाणी आपल्या इकॉनॉमीला एक ब्रेकिंग कंट्रीब्युशन हे दिलेलं दिसून येतं. तर मल्टिप्लियरच्या माध्यमातून काय केलं जातं तर त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट आणि इन्कम यांच्यामधलं रिलेशनशिप जे आहे ते आपल्याला एक्सप्लेन करण्यासाठी मल्टिप्लियर थेरीचा उपयोग केलेला दिसून येतो. तर जे.एम. केन्स यांनी सांगितलं की इन्व्हेस्टमेंट ज्याप्रमाणे आपल्याला वाढलेली दिसून येते याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ॲग्रिगेट इन्कम जे आहे ते आपल्याला मल्टिपल पद्धतीने ठिकाणी आपल्याला इन्क्रीज झालेलं दिसून येतं. म्हणजे ज्या प्रमाणात आपल्याला इन्व्हेस्टमेंट वाढलेली दिसून येते त्याच्या मल्टिपल प्रेजमध्ये आपल्याला ठिकाणी इन्कम हे वाढलेलं दिसून येतं. मल्टिप्लियरच्या माध्यमातून त्या ठिकाणी इनिशियल इन्व्हेस्टमेंटमध्ये किती प्रमाणात वाढ झाली आणि त्या ठिकाणी ॲग्रिगेट इन्कममध्ये किती प्रमाणात वाढ झाली याच्यामधलं रिलेशनशिप आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला मल्टिप्लियरची आपल्याला मदत झालेली दिसून येते. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपल्याला इन्कममध्ये किती प्रमाणात चेंज झाला आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये किती प्रमाणात चेंज झाला याचा रेशिओ आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला मल्टिप्लियरची मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर कन्झम्पशन एक्सपेंडिचरच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की इन्व्हेस्टमेंटमध्ये चेंज झाल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला इन्कममध्ये चेंज झालेला दिसून येतो. तर हे सिम्बॉलिकली कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं जातं तर मल्टिप्लियर इज इक्वल टू डेल्टा वाय डिवायडेड बाय डेल्टा आय. तर जर समजा त्या ठिकाणी डेल्टा आय जर 5 करोड असेल आणि डेल्टा वाय जर त्या ठिकाणी 20 करोड असेल तर आपल्याला मल्टिप्लियरची व्हॅल्यू ही त्या ठिकाणी आपल्याला 4 असलेली दिसून येते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला मल्टिप्लियर हे आयडेंटिफाय केलेले दिसून येतात. याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की जर त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटमध्ये वाढ झाली तर त्या ठिकाणी इन्कममध्ये आपल्याला 4 पटीने त्या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. अशा पद्धतीचं सोल्युशन हे ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय झालेलं दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटमध्ये होणाऱ्या वाढीपेक्षा इन्कममध्ये आपल्याला जास्त प्रमाणात त्या ठिकाणी वाढ झालेली दिसून येते. J.M. Keynes developed this theory in 1929. Keynes and multiplier is known as investment or the income multiplier. R.F. Khan gives another version in 1931 which come to known as the employment multiplier. Employment multiplier explains the relationship between the increase in primary employment to the total employment. It explains how the employment of one person lead to the number of people indirectly employed, while the investment multiplier of the Keynesian is represented by K and employment multiplier of R.F. Khan is denoted by the के एपेस्टॉपी. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की जे.एम. केन्स यांनी त्यांची मल्टिप्लियर थेअरी जी आहे ती 1929 साली डेव्हलप केली. त्याला त्या ठिकाणी त्या केन्सन मल्टिप्लियर थेअरी किंवा त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट किंवा इन्कम मल्टिप्लियर थेअरी असं देखील म्हटलं जातं. त्याच्यानंतर 1931 साली R.F. खान यांनी त्यांचं दुसरं व्हर्जन त्या ठिकाणी आपल्याला तयार केलेलं दिसून येतं. त्याला त्या ठिकाणी एम्प्लॉयमेंट मल्टिप्लियर असं म्हटलं जातं. तर याच्या माध्यमातून काय केलं जातं तर प्रायमरी एम्प्लॉयमेंट आणि टोटल एम्प्लॉयमेंट याच्यामधला जो काही चेंज आहे किंवा याच्यामध्ये जे काही कमी जास्तपणा होतो याच्यामधलं रिलेशनशिप डेव्हलप करण्यासाठी किंवा याच्यामधलं रिलेशनशिप आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला एम्प्लॉयमेंट मल्टिप्लियर थेअरी यूज केलेली दिसून येते. म्हणजेच याच्या माध्यमातून थोडक्यात एका व्यक्तीला एम्प्लॉयमेंट मिळाल्याच्या नंतर त्याच्या माध्यमातून इतर व्यक्तींना कशा पद्धतीने इनडायरेक्टली एम्प्लॉयमेंट त्या ठिकाणी निर्माण होते हे त्या ठिकाणी आपल्याला एम्प्लॉयमेंट मल्टिप्लियर थेअरीच्या माध्यमातून आपल्याला एक्सप्लेन केलेलं दिसून येतं. तर केन्सन यांची जी काही इन्व्हेस्टमेंट मल्टिप्लियर थेअरी जी आहे ती आपल्याला के या अक्षराने रिप्रेझेंट केली जाते. तर एम्प्लॉयमेंट मल्टिप्लियर थेअरी R.F. खान यांची जी आहे ती आपल्याला के एपेस्ट्रॉफीच्या माध्यमातून आपल्याला डिनोट केलेली दिसून येते.
The value of multiplier depend upon the marginal propensity to consume. MPC refers to the change in consumption due to the change in income. It is expressed as MPC is equal to delta C divided by delta Y. There is a direct relationship between the MPC and multiplier. Higher the MPC, higher will be the value of multiplier and vice versa. The following formula is used to calculate the value of K. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की मल्टिप्लियर्स हे ठिकाणी आपल्याला मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कंझ्युम याच्यावरती डिपेंड असलेले आपल्याला दिसून येतात. तर मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कंझ्युम ही कशा पद्धतीने ठिकाणी आपण आयडेंटिफाय करत असतो, तर त्या ठिकाणी इन्कममध्ये चेंज झाल्यामुळे त्या ठिकाणी कन्झम्पशनमध्ये कशा पद्धतीने चेंज होतो हे त्या ठिकाणी आपल्याला MPCच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलं जातं. मग त्याचा आपल्याला फॉर्म्युला दिला आहे तो म्हणजेच डेल्टा C डिवायडेड बाय डेल्टा Y याच्या माध्यमातून आपल्याला MPC हे त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलं जातं. आणि याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की MPC म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कंझ्युम आणि मल्टिप्लियर यांच्यामध्ये आपल्याला ठिकाणी डायरेक्ट रिलेशनशिप असलेलं दिसून येतं. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला MPC हा हायर असतो त्यावेळेला मल्टिप्लियरच्या देखील व्हॅल्यू आपल्याला हाय असलेल्या दिसून येतात. आणि ज्यावेळेला MPCच्या व्हॅल्यू ह्या कमी असतात, लोअर असतात, तेव्हा मल्टिप्लियरची व्हॅल्यू देखील आपल्याला कमी असलेली दिसून येते. तर Kच्या व्हॅल्यू आपल्याला आयडेंटिफाय करण्यासाठी म्हणजेच त्या ठिकाणी इन्कम मल्टिप्लियरच्या व्हॅल्यू आयडेंटिफाय करण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंट मल्टिप्लियरच्या व्हॅल्यू आयडेंटिफाय करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला खाली फॉर्म्युला दिला आहे. तर फॉर्म्युला कोणता आहे तो आपण आता पुढे पाहणार आहोत. K is equal to 1 divided by 1 minus MPC. It can also express as K is equal to 1 divided by MPS. As MPC plus MPS is equal to 1, therefore MPS is equal to 1 minus MPC. म्हणजे या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला दिला आहे तो म्हणजेच K is equal to 1 divided by 1 minus MPC. तर या ठिकाणी आपल्याला त्याचं इलस्ट्रेशन करून दिलं आहे ते म्हणजेच K is equal to 1 divided by MPS. तर MPS त्या ठिकाणी का आला तर MPC प्लस MPS याचं प्लस केलं तर आपल्याला 1 त्या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळे MPSच्या व्हॅल्यू आपण आयडेंटिफाय करत असताना 1 मायनस MPC जर केलं तर त्या ठिकाणी आपल्याला MPSच्या व्हॅल्यू ठिकाणी मिळत असतात. त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी Kची व्हॅल्यू ही आयडेंटिफाय करू शकतो किंवा इन्व्हेस्टमेंट मल्टिप्लियर जे आहे त्याची व्हॅल्यू आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजे जर समजा त्या ठिकाणी MPCची व्हॅल्यू ही ती त्या ठिकाणी आपल्याला 5:1 असेल तर आपण K कशा पद्धतीने आयडेंटिफाय करू शकतो तर 1 डिवायडेड बाय 1 मायनस 5:1 इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय 4 डिवायडेड बाय 5 इज इक्वल टू 5 डिवायडेड बाय 4 इज इक्वल टू 1.25. अशा पद्धतीने आपण Kची व्हॅल्यू ही त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतो. If the investment increase by the ₹10 crore, then the increase in income will be delta Y is equal to delta I into K is equal to 10 into 1.25 is equal to ₹12.5 crores. म्हणजे जर समजा त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटच्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या 10 करोडने त्या ठिकाणी वाढल्या तर इन्कम कशा पद्धतीने आपण आयडेंटिफाय करू शकतो किंवा इन्कममध्ये किती प्रमाणात वाढ झाला हे आपण कशा पद्धतीने आयडेंटिफाय करू शकतो तर डेल्टा Y इज इक्वल टू डेल्टा I इंटू K. तर डेल्टा आयची आपल्याला व्हॅल्यू दिली आहे ती म्हणजेच 10 करोड आणि डेल्टा Kची व्हॅल्यू आपल्याला मिळाली आहे ती म्हणजेच 1.25. याचं मल्टिप्लिकेशन केल्याच्यानंतर आपल्याला ठिकाणी 12.5 करोड त्या ठिकाणी आपल्याला इन्कम त्या ठिकाणी जनरेट झालेलं दिसून येतं. अशा पद्धतीने आपण MPCच्या माध्यमातून आणि इन्व्हेस्टमेंट इन्क्रीज म्हणजे इन्व्हेस्टमेंटमध्ये झालेल्या चेंजच्या माध्यमातून आपण इन्कममध्ये किती प्रमाणात चेंज होईल हे आयडेंटिफाय त्या ठिकाणी करू शकतो. नेक्स्ट इज अझम्पशन ऑफ मल्टिप्लियर. तर मल्टिप्लियर आयडेंटिफाय करत असताना आपल्याला कोणकोणत्या प्रकारची अझम्पशन्स त्या ठिकाणी आपल्याला घ्यावी लागतात किंवा कोणकोणत्या गोष्टी अज्युम केल्या जातात ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर ती कोणकोणते अझम्पशन्स आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज इकॉनॉमी इज अ क्लोज इकॉनॉमी. देर इज अ नो फॉरेन ट्रेड. म्हणजे सगळ्यांनी फर्स्ट आपल्याला अझम्पशन दिले ते म्हणजेच मल्टिप्लियर आपल्याला आयडेंटिफाय करत असताना त्या ठिकाणी इकॉनॉमी जी आहे ती क्लोज इकॉनॉमी जी आहे ते असं अज्युम त्या ठिकाणी करावं लागतं. म्हणजेच त्या इकॉनॉमीमध्ये कोणत्याही प्रकारचे फॉरेन ट्रेड होत नाहीत अशा पद्धतीची इकॉनॉमी त्या ठिकाणी घेऊन आपण त्या ठिकाणी मल्टिप्लियर हे आयडेंटिफाय केले जातात. नेक्स्ट इज देर इज अ नो गव्हर्नमेंट इंटरव्हेन्शन. म्हणजे सेकंड नेक्स्ट आपल्याला अझम्पशन्स दिले ते म्हणजेच त्या इकॉनॉमीमध्ये कोणत्याही प्रकारचे गव्हर्नमेंट इंटरव्हेन्शन नाहीत असं ठिकाणी अज्युम करून त्यानुसार ठिकाणी आपल्याला मल्टिप्लियर हे आयडेंटिफाय केलेले दिसून येतात. नेक्स्ट इज फुल एम्प्लॉयमेंट डज नॉट एक्झिस्ट. म्हणजे सेकंड त्या इकॉनॉमीमध्ये फुल एम्प्लॉयमेंट नाही असं ठिकाणी कन्सिडर केलं जातं आणि त्यानुसार मल्टिप्लियर हे आयडेंटिफाय केले जातात. MPC रिमेन द कॉन्स्टंट थ्रू आउट द प्रोसेस ऑफ इन्कम जनरेशन अँड प्रोपोगेशन. म्हणजे ठिकाणी नेक्स्ट आपल्याला अझम्पशन्स दिले ते म्हणजेच MPC म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कंझ्युम जो आहे तो पूर्ण इन्कम जनरेशनच्या प्रोसेसमध्ये पूर्णपणे कॉन्स्टंट आहे असं त्या ठिकाणी मानलं जातं आणि त्यानुसार त्या ठिकाणी मल्टिप्लियर हे आयडेंटिफाय केले जातात.
नेक्स्ट इज देअर इज अ नो चेंज इन मॉनिटरी अँड फिस्कल पॉलिसी. म्हणजेच त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मॉनिटरी की फिस्कल पॉलिसी जी आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा चेंज होत नाही असं ठिकाणी अज्युम करून त्यानुसार ठिकाणी आपल्याला मल्टीप्लेयर हे आयडेंटिफाय केले जातात. नेक्स्ट इज एक्सेस कॅपॅसिटी एक्झिस्ट इन द कन्झ्युमर गुड्स इंडस्ट्री. म्हणजेच त्या ठिकाणी कन्झ्युमर गुड्स इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक्सेस कॅपॅसिटी एक्झिट आहे त्या ठिकाणी किंवा एक्सेस कॅपॅसिटी ठिकाणी आहे असं अज्युम करून त्यानुसार त्या ठिकाणी मल्टीप्लेयर हे आयडेंटिफाय केले जातात. नेक्स्ट इज इन्क्रीज इन इन्व्हेस्टमेंट अँड इन्क्रीज इन इन्कम आर इन्स्टंटेनियस. म्हणजेच त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि इन्कममध्ये जी काही वाढ होते ती अगदी त्वरित होते असं त्या ठिकाणी अज्युम करून त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला मल्टीप्लेयर हे आयडेंटिफाय केलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की मल्टीप्लेयर आयडेंटिफाय करत असताना अशा प्रकारचे वेगळे अजम्पशन्स जे आहेत त्या ठिकाणी घेतले जातात आणि त्यानुसार त्या ठिकाणी मल्टीप्लेयर हे आयडेंटिफाय केले जातात. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच वर्किंग ऑफ मल्टीप्लेयर. म्हणजेच त्या ठिकाणी मल्टीप्लेयर जे आहे ते कशा पद्धतीने वर्क करतात ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. तर ते कशा पद्धतीने वर्क करतात ते आपण आता पुढे पाहणार आहोत. The process of income propagation due to the multiplier effect can be explained with the help of the example. Let us assume that the initial investment increased by the rupees 4,000 crore in the transport sector and the MPC is equal to 4:3. The value of multiplier and increase in aggregate income can be calculated as follows. MPC is equal to 4:3, therefore the MPS is equal to 4:1, therefore the K is equal to 1 divided by MPS is equal to 1 divided by 4:1 is equal to 4. Delta Y is equal to delta I into K is equal to 4,000 into 4 is equal to 16,000 crores. तर या ठिकाणी आपल्याला मल्टीप्लेयरच्या इफेक्टमुळे त्या ठिकाणी आपल्याला इन्कममध्ये कशा पद्धतीने चेंज होतो किंवा इन्कममध्ये कशा पद्धतीने वाढ होते ही पूर्ण प्रोसेस जी आहे ती आपल्याला एक्झाम्पलच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलेली आहे. तर याकडे आपल्याला एक्झाम्पल दिलं की एका ट्रान्सपोर्टेशन सेक्टरमध्ये जर समजा इनिशियल इन्व्हेस्टमेंट जी आहे ती 4,000ने वाढली आणि त्याचा MPC म्हणजेच मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम हा 4:3 असेल तर त्या ठिकाणी आपल्याला मल्टीप्लेयरच्या व्हॅल्यू किती असतील आणि त्याचा इन्कममध्ये किती प्रमाणात इफेक्ट होईल किंवा इन्कम कशा पद्धतीने वाढेल, ॲग्रिगेट इन्कम जे आहे ते कशा पद्धतीने वाढेल हे त्या ठिकाणी आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे. तर जर समजा MPC हा त्या ठिकाणी 4:3 असेल तर त्याचा MPS किती असेल तर MPS हा त्या ठिकाणी 4:1 त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो आणि त्याच्यावरून आपण Kच्या व्हॅल्यू म्हणजेच मल्टीप्लेयरच्या व्हॅल्यू आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. तर Kच्या व्हॅल्यू कशा पद्धतीने आपण आयडेंटिफाय करत असतो तर 1 डिवायडेड बाय MPS. तर 1 डिवायडेड बाय MPSची व्हॅल्यू किती आहेत तर 4:1. तर त्याच्या माध्यमातून आपण सॉल्व्ह केलं तर आपल्याला लक्षात येईल की 4 ही त्या ठिकाणी आपल्या Kची व्हॅल्यू म्हणजेच त्या ठिकाणी मल्टीप्लेयरची व्हॅल्यू आपल्याला 4 ही मिळालेली दिसून येते. तर त्याच्या माध्यमातून आपण इन्कममध्ये चेंज झालं आहे ते कशा पद्धतीने आयडेंटिफाय करू शकतो तर डेल्टा वाय ही आपल्याला इन्कममध्ये चेंज झालेले रिप्रेझेंट करत असतो आणि डेल्टा आयच्या माध्यमातून आपल्याला इन्व्हेस्टमेंटमध्ये किती प्रमाणात चेंज झाला हे रिप्रेझेंट करत असतं. तर इन्व्हेस्टमेंटमध्ये किती प्रमाणात चेंज झाला तर 4,000 करोड या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटमध्ये चेंज झाला आणि मल्टीप्लेयरच्या व्हॅल्यू किती आहे तर 4. त्याचं मल्टिप्लिकेशन केल्याच्या नंतर आपल्याला इन्कममध्ये किती प्रमाणात चेंज झाला तर 16,000 करोडचा ठिकाणी आपल्याला इन्कममध्ये चेंज झालेला दिसून येतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की मल्टीप्लेयरच्या व्हॅल्यूच्या माध्यमातून आपल्याला इन्कममध्ये किती प्रमाणात चेंज होतो, ॲग्रिगेट इन्कमच्या माध्यमामध्ये किती चेंज होतो हे त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करू शकतो. Thus the initial increase in investment is rupees 4,000 crore will be increase aggregate income by the 16,000 crore. This is because when the investment is increased in one sector, it increases the income of the people in the sector as well as the people in another sector. Moreover, the one man income is another man expenditure. This result in more demand for the goods and services, increase in consumption expenditure and finally the multiplier effect take place. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की आपल्याला इनिशियल इन्व्हेस्टमेंटमध्ये किती प्रमाणात वाढ झाली तर 4,000 त्या ठिकाणी आपल्याला वाढ झालेली दिसून येते आणि त्या ठिकाणी त्याच्या माध्यमातून आपल्याला ॲग्रिगेट इन्कममध्ये किती प्रमाणात वाढ झाली तर 16,000 करोडची ठिकाणी आपल्याला वाढ झालेली दिसून येते. तर असं का झालं तर एका सेक्टरमध्ये त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटमध्ये वाढ झाल्यामुळे त्या ठिकाणी त्या सेक्टरमधील पीपलची इन्कम त्या ठिकाणी वाढलेलं दिसून येतं. त्याचबरोबर इतर सेक्टरमधील लोकांचं देखील त्या ठिकाणी आपल्याला इन्कम हे वाढलेलं दिसून येतं आणि ज्या वेळेला एका व्यक्तीचं इन्कम वाढतं त्यावेळेला दुसऱ्या व्यक्तीचा एक्सपेंडिचर हा ठिकाणी आपल्याला वाढलेला दिसून येतो. म्हणजेच दुसऱ्या व्यक्ती ज्या वेळेला खर्च करते त्यावेळेलाच दुसऱ्या व्यक्तीचं ठिकाणी आपल्याला इन्कम हे ठिकाणी पहिल्या व्यक्तीचं इन्कम हे आपल्याला वाढलेलं दिसून येतं. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये प्रोडक्ट आणि सर्व्हिसेससाठी डिमांड ज्या आहेत त्या आपल्याला वाढलेल्या दिसून येतात. कारण का तर त्या ठिकाणी कन्झम्पशन एक्सपेंडिचर जे आहेत ते आपल्याला वाढलेले दिसून येतात. याच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी
मल्टीप्लेअर इफेक्ट हा ठिकाणी आपल्याला फायनली प्लेसमध्ये आलेला किंवा मल्टीप्लेअर इफेक्ट हा ठिकाणी आपल्याला झालेला दिसून येतो. In the above example, when the investment increased by the 4,000 crore, people employed in this sector get an income of rupees 4,000 crore. Out of this, they will spend the 3/4 on consumption. Therefore, in the first round, income increase in the consumption is rupees 3,000 crores. This consumption expenditure of the people in this sector become an income for the another group. They will spend the 3/4 of this income of rupees 3,000 crore is rupees 200-250 crore on the consumption. In the next round, this consumption expenditure will become an income for the another group. They will spend 3/4 on the consumption. This process will continuous and the final increase in income will be rupees 16,000 crore. तर वरती दिलेल्या एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण समजून घ्या की इन्कम हे कशा पद्धतीने त्या ठिकाणी वाढत जातं. तर आपल्या लक्षात येईल की त्या ठिकाणी फर्स्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये किती प्रमाणात वाढ झाली, तर 4,000 ठिकाणी आपल्याला 4,000 करोडची ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंटमध्ये एका सेक्टरमध्ये वाढ झाली. तर त्या सेक्टरमधील एम्प्लॉईचं जे काही इन्कम आहे ते आपल्याला 4,000 करोड ठिकाणी वाढलेलं दिसून येतं. म्हणजेच इन्व्हेस्टमेंट झाली म्हणजेच त्या ठिकाणी त्या लोकांचं इन्कम त्या ठिकाणी आपल्याला 4,000 करोडने वाढलेलं दिसून येतं. आणि त्या लोकांनी त्यांच्या इन्कमपैकी 4पैकी 3 भाग हा त्या ठिकाणी कन्झम्पशनसाठी यूज केला. म्हणजे 1% भाग हा सेव्हिंग केला आणि 3% भाग हे त्यांनी खर्च केले असं आपण त्या ठिकाणी समजून घेऊया. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला MPC जो दिला आहे मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम हा 4:3 आणि म्हणजेच त्या ठिकाणी 4पैकी 3 भाग हे त्या ठिकाणी कन्झम्पशनसाठी एक्सपेंडिचर त्या ठिकाणी केले गेले. त्यामुळे आपल्या लक्षात येईल की फर्स्ट राऊंडमध्ये काय झालं, तर 4,000 जे इन्कम जनरेट झालं होतं त्याच्यापैकी 3,000चा जो काही भाग आहे किंवा 3,000 करोड जे आहे त्या ठिकाणी आपल्याला एक्सपेंडिचर किंवा कन्झम्पशनसाठी खर्च झालेले आपल्याला दिसून येतात. आणि त्या लोकांनी म्हणजेच फर्स्ट सेक्टरमधील जे काही लोकांनी ठिकाणी एक्सपेंडिचर केले होते किंवा कन्झम्पशन एक्सपेंडिचर ठिकाणी केले ते इतर सेक्टरमधील लोकांसाठी किंवा इतर सेक्टरमधील ग्रुपसाठी त्या ठिकाणी आपल्याला इन्कम म्हणून ठिकाणी आपल्याला मिळालेले दिसून येतात. म्हणजेच त्यांचं इन्कम कितीने वाढलं, तर 3,000 रुपये त्यांना 3,000 करोड रुपये त्यांना इन्कम त्या ठिकाणी जनरेट झालं. आणि त्या 3,000 करोडपैकी परत त्या व्यक्तींनी 4पैकी 3 भाग हा त्या ठिकाणी खर्च केला. म्हणजेच किती, तर 2,250 करोड रुपये त्यांनी त्यांच्या कन्झम्पशनसाठी यूज केले. म्हणजेच त्या ठिकाणी खर्च त्या ठिकाणी आपल्याला 2,250 रुपये खर्च झाला. त्या पद्धतीने आपण जर आता विचारात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की टोटल इन्कम किती वाढलं, तर त्या लोकांचं टोटल इन्कम 4,000 रुपये 4,000 करोड आणि या लोकांचं वाढलेलं इन्कम हे 3,000 करोड. अशा पद्धतीने 2 सेक्टरमधील लोकांचं मिळून घेतलं तर आपल्याला 3 आणि 4 7,000 करोड त्या ठिकाणी आपल्याला इन्कम वाढलेलं दिसून येतं. नेक्स्ट राऊंडमध्ये आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की ज्या लोकांकडे त्या ठिकाणी 3,000 करोडचं इन्कम जनरेट झालं होतं त्याच्यापैकी त्या लोकांनी जर समजा त्यांनी 4पैकी 3 भाग हा खर्च केला म्हणजे 2,200 करोड त्या ठिकाणी खर्च केले, तर त्या तिसऱ्या सेक्टरमधील किंवा इतर सेक्टरमधील जी काही लोकं आहेत किंवा ग्रुप आहे त्यांना त्या ठिकाणी आपल्याला इन्कम म्हणून जनरेट झालेलं दिसून येतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी 4पैकी 3 भाग खर्च करत जर बघितलं तर पूर्ण प्रोसेस पूर्ण होईपर्यंत जर बघितलं तर त्या ठिकाणी इन्कम जे आहे ते आपल्याला 16,000 करोडपर्यंत इन्कम हे त्या ठिकाणी वाढलेलं दिसून येतं. म्हणजेच फायनल इन्कम जे आहे ते आपल्याला 16,000 करोडपर्यंत त्या ठिकाणी वाढलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने 4,000 करोडच्या इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी टोटल जे काही आपल्याला इन्कम जे आहे ते 16,000 करोडपर्यंत इन्कम हे वाढलेलं आपल्याला दिसून येतं. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन दिलेलं म्हणजे डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मल्टीप्लेअर थिअरी जी आहे ती एक्सप्लेन केलेली आहे. तर ती कशा पद्धतीने एक्सप्लेन केली आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. इन द अबव फिगर द 45 डिग्री लाईन OA इज अ इन्कम लाईन. द C curve represent the consumption curve. C plus I curve indicate the investment and consumption. This curve C plus I intersect the 45 degree line at point E. E is the equilibrium point and the equilibrium level of income is OY1. When the investment increase, the C plus I curve shift upward. It intersect that 45 degree line at point E apostrophe. The new equilibrium point is E apostrophe and the equilibrium level of income is OY2. The increase in investment is M1 M2 and the increase in income is Y1 Y2. It is obvious from the figure that Y1 Y2 greater than M1 M2. Thus the small change in investment bring out the large change in income due to the multiplier effect. तर या ठिकाणी आपल्याला 7.1 या डायग्रामच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मल्टीप्लेअर
थेअरी जी आहे ती आपल्याला एक्सप्लेन केलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला 45 डिग्री लाईनच्या माध्यमातून आपल्याला OA या लाईनच्या माध्यमातून आपल्याला इन्कम लाईन ही रिप्रेझेंट केलेली आहे. त्याच्यानंतर सी कर्वच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कन्झम्पशन कर्व जो आहे तो रिप्रेझेंट केलेला आहे. आणि CIच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंट आणि कन्झम्पशन हे ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेलं आहे. जर आपण डायग्राममध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की C+I हा जो काही कर्व आहे तो आपल्याला 45 डिग्री लाईनच्या लाईनला E या पॉईंटवरती आपल्याला इंटरसेक्ट करताना दिसून येतो. म्हणजेच E हा ठिकाणी आपल्याला इक्विलिब्रियम पॉईंट ठिकाणी आयडेंटिफाय झालेला दिसून येतो. आणि त्याच्या माध्यमातून आपण इक्विलिब्रियम लेवल ऑफ इन्कम ही ठिकाणी आपल्याला OY1 ही त्या ठिकाणी आपल्याला इक्विलिब्रियम लेवल ऑफ इन्कम त्या ठिकाणी आयडेंटिफाय झालेली दिसून येते. परंतु ज्यावेळेला इन्व्हेस्टमेंट वाढते त्यावेळेला C+1 हा कर्व जो आहे तो आपल्याला अपवर्ड वरच्या बाजूला ठिकाणी शिफ्ट झालेला आपल्याला दिसून येतो. आणि तो आपल्याला 45 डिग्री लाईनला E' या पॉईंटवरती आपल्याला इंटरसेक्ट करताना दिसून येतो. तर आपल्याला न्यू इक्विलिब्रियम पॉईंट कोणता मिळाला तर E' हा ठिकाणी आपल्याला न्यू इक्विलिब्रियम पॉईंट त्या ठिकाणी आयडेंटिफाय झालेला दिसून येतो. आणि त्या इक्विलिब्रियम पॉईंटनुसार आपल्याला इन्कम जे आहे ते आपल्याला OY2 पर्यंत इन्कम लेवल आपल्याला वाढलेली दिसून येते. आणि इन्व्हेस्टमेंट लेवल जी आहे ते आपल्याला M1 पासून M2 पर्यंत वाढलेली दिसून येते. आणि इन्कम जे आहे ते आपल्याला Y1 पासून Y2 पर्यंत त्या ठिकाणी वाढलेलं दिसून येतं. आणि जर आपण डायग्राममध्ये व्यवस्थित बघितले तर आपल्याला लक्षात येईल की Y1 आणि Y2 यांच्यामधला जो काही गॅप आहे तो आपल्याला M1 आणि M2 यांच्यामधल्या गॅपपेक्षा मोठा असलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे त्यावरून इंडिकेट केलं जाते की जर इन्व्हेस्टमेंटमध्ये ठिकाणी अगदी कमी प्रमाणात चेंज झाला तरी देखील आपल्याला इन्कममध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चेंज झालेला दिसून येतो. हे कशामुळे होतं तर मल्टिप्लेअर इफेक्टमुळे त्या ठिकाणी आपल्याला अगदी इन्व्हेस्टमेंटमध्ये थोड्या प्रमाणात चेंज झाला तरी इन्कममध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात चेंज झालेला दिसून येतो. अशा पद्धतीने डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशनच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी मल्टिप्लेअर थिअरी जी आहे ती या ठिकाणी रिप्रेझेंट केलेली आहे. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच रिव्हर्स मल्टिप्लेअर. तर रिव्हर्स मल्टिप्लेअर म्हणजेच काय ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.